कारण आज आपण बघणार आहोत कांदा खोबऱ्याचं वाटण। त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे। आम्ही एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण सोलून घेतलेले आहेत, आलं आहे 1.5 इंच आणि अर्धी वाटी मी नारळाचं खोबरं घेतलेलं आहे। आणि आता आपण आधी आपला पॅन गरम झाल्यानंतर आपण त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेऊया, असं म्हणजे आपला कांदा त्याच्यामध्ये छान फ्राय होईल। पॅन गरम करून झाल्यानंतर आपण त्याच्यात आधी हा कांदा छान फ्राय करून घेऊया। हा छान भाजून घ्यायचा, ह्याला थोडा वेळ लागला तरी चालेल, पण आपला कांदा छान भाजून घेणं जरुरी आहे। कांद्याचा कलर लाल आहे कारण की तो लाल कांदा घेतलेला आहे मी, रेड ओनियन। आम्ही ओला नारळ घेतलेला आहे, त्याच्याऐवजी तुम्ही सुका नारळाची कवड घेऊ शकता। आता आपण आपलं खोबरंही छान भाजून घेऊया। थोडं तेल टाकून घेऊ म्हणजे ते छान भाजलं जाईल सगळं। आता 5 मिनिटं झालेली आहेत आणि आता आपलं हे कांदा आणि खोबरं छान भाजून झालेलं आहे। आपण आता त्याच्यात लसूण आणि आलं टाकून घेऊया आणि ही कोथिंबीर आहे, घरी बनवलेला गरम मसाला तुम्ही त्याच्यामध्ये टाकून घ्या, त्याचा वास खूप छान येतोय। जेव्हा तुम्ही चिकन बनवता, मटण बनवता, तेव्हा तुम्हाला बाहेरचा मसाला वापरायची काही गरज नाहीये। जर तुमचा मसाला छान भाजून झाल्यानंतर तुम्ही याचं वाटण टाकलं तरी सुद्धा बस होतं। आपण आता तो छान बारीक करून घेणार आहोत, त्याची पेस्ट करणार आहोत। इथं मी जास्त कोथिंबीर नाही घेतलेली आहे कारण की आपण नंतर थोडी वरून टाकूया। आता मी हे त्याच्यात काढून घेते, छान ठसका लागणार आहे, आता शिंक येणार आहे, त्याच्यानंतर आपण काढून घेऊया। आणि आता आपण तेवढं त्यात पाणी टाकूया। तुम्हाला जर हे जास्तीत जास्त दिवस ठेवायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही पाणी न टाकता वाटून घ्या। त्याच्यात थोडं मीठ घालून तुम्ही ते आठवडा 2 आठवडा फ्रीज मध्ये ठेवू शकता। थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून। आपण थोडी वाटणात पण घातलेली होती, थोडी वरून कोथिंबीर टाकल्यानंतर आपण आता याची छान पेस्ट करून घेऊया। चेक करून घेऊया आपली पेस्ट किती बारीक झालेली आहे, कारण आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायची आहे। हे बघा, आपल्याला थोडं पाणी टाकावं लागेल। तुम्हाला जर जास्तीत जास्त दिवस वाटण ठेवायचं आहे तर तुम्ही जराही पाणी न घालता तुम्ही ते बारीक करू शकता।
वाटण छान बारीक झालेलं आहे. आता आपण ते एका बोलमध्ये काढून घेऊया. हे तुम्ही एकदा वाटून ठेवलात की तुम्हाला जर झटपट रेसिपी एखादी उसळ किंवा रस्सा किंवा तुम्हाला मटणाचा रस्सा करायचा असेल, एखादी ओली कडधान्याची भाजी करायची असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही भाजी थोडी मिळून येण्यासाठी कांदा टोमॅटो टाकून तुम्ही हे वाटण टाकू शकता. उसळ याची खूप छान लागते. काळ्या वाटाण्याचा रस्सा बनवताना तुम्ही हा मसाला थोडा जास्त टाका. अशा प्रकारे आपला हा कांदा खोबऱ्याचं वाटण आपलं हे तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला जर हे स्टोअर करायचं असेल तर तुम्ही त्याच्यावर थोडं मीठ टाकून, म्हणजे ते खराब होणार नाही मीठ टाकल्यामुळे, तुम्ही हवाबंद डब्यात ठेवून द्या आणि जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही त्याचा तुमच्या पदार्थांमध्ये वापर करा.